आज आपण करणार आहोत गोभी मसाला। गॅसवर जाळी ठेवली आहे, त्यावर एक मीडियम साईजचा कांदा ह्याप्रमाणे कट करून ठेवला आहे। टोमॅटो पण ह्याप्रमाणे कट करून ठेवला आहे। सुक्या खोबऱ्याचा छोटा तुकडा आणि अर्ध्या लसणाचा गड्डा लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेऊया। सगळे जिन्नस छान भाजले गेले आहेत। ही थोडी कोथिंबीर आणि 1 इंच आलं आहे। या भाजलेल्या जिन्नसांची साल काढून घेऊया। साली काढून घेतले आहेत। सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि थोडं पाणी टाकून वाटून घेऊया। याप्रमाणे हे अर्धा किलो फ्लॉवरचे तुकडे आहेत। त्यात पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धणे जिरं पावडर, अर्धा टीस्पून मीठ आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून मिक्स करूया। फ्लॉवरचे तुकडे मसाल्याने नीट कोट झाले पाहिजेत। गरज लागली तर थोडं पाणी शिंपडून घ्या। फ्लॉवरचे तुकडे नीट कोट झाले आहेत। पॅन मध्ये 3 टेबलस्पून तेल घेतला आहे। तेल गरम झाला आहे, त्यात फ्लॉवरचे तुकडे टाकूया। मीडियम फ्लेमवर फ्लॉवरचे तुकडे 3 ते 4 मिनिटं परतवून घेऊया। तुकडे परतवून झाले आहेत, काढून घेऊया। हाय फ्लेमवर पॅन मध्ये 2 टेबलस्पून तेल गरम झाला आहे। त्यात अर्धा टीस्पून जिरं, 1 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 वेलची टाकूया। गॅसची फ्लेम लो वर करूया। जिरं तडतडलं की त्यात 2 टीस्पून लाल तिखट आणि लगेचच वाटलेली पेस्ट टाकूया। नीट मिक्स करूया। मसाले लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊया। मसाले शिजले आहेत आणि तेल पण सुटलं आहे। अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि 1 टीस्पून धणे जिरं पावडर टाकूया। मिक्स करूया। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। फ्लॉवर ऍड करूया। गरम पाणी ऍड करूया। लीड लावून 4 ते 5 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजवूया। 5 मिनिटं झाली आहेत। अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकूया। थोडी कोथिंबीर टाकूया। मिक्स करूया। 1 मिनिट परतवून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। सुपर टेस्टी गोभी मसाला रेडी आहे।